आपला हा शिवार सगळ्याचाच बालाघाट डोंगरामध्ये आपण राहतो. तर बालाघाटाचा डोंगर दगडाची आहे गर्दी, दगडात फुले मळा माणूस इथे दर्दे. बालाघाटचा शिवार उभ्या रांगा डोंगराच्या, बालाघाटचा शिवार उभ्या रांगा डोंगराच्या, कुठे काळे भोर लोणी तिथे सऱ्या रंगाराच्या. म्हणजे आमचं शिवार जर धरलं, या माळाला शेती होत नाही आणि खाली कुठं जर काळा असलं तर तिथं शेती. बालाघाटाच्या कुशीत चिमुकले माझे गाव, नागमोडी पाय वाट येथे झोपड्यांचा ठाव. हृदय जपून ठेवावा तसा आहे माझा गाव, राजूर तालुक्यात आहे लांजी त्याच. ही सुरुवात आहे. इथे लहान घरांच्या धुंडी रांगेत वाकल्या, इथे लहान घरांच्या धुंडी रांगेत वाकल्या, नागमोडी पाय वाटा झाडा पानात. दगडाची चिरेबंदी त्याची थोरवी महान. म्हणजे खेड्यामध्ये सगळे घर अगोदर दगडांचे राहायचे, चिरेबंदीचे. दगडांची चिरेबंदी त्याची थोरवी महान, मागे माळवद उभे पुढे छप्पर लहान. माझ्या इवल्या गावाचे कौतुक काय सांगावे, माझ्या इवल्या गावाचे कौतुक काय सांगावे, पिळदार शरीरांचे मल्ल वाटतात छावे. आमच्या गावात अगोदर जास्त कुस्त्या चालायच्या. हे पण आमचं जे घर आहे तिथं पण कुस्तीचा आखाडा होता. माझ्या इवल्या गावाचे कौतुक काय सांगावे, पिळदार शरीरांचे मल्ल वाटती छावे. किती सांगू मी थोरवी माझ्या इवल्या गावाची, किती उपजले मोती इथे थोरल्या नावाची. आता आमच्या गावची वेस कितीच पोळा सण आता येणारच आहे. पोळ्याला आमच्या गावचा एका पाटलाचा मान असतो. अगोदर पाटलाचे बैल फिरतात. सगळ्याचे बैल झाल्यावर नंतर पुन्हा सगळे गावकरी तोरण तोडून गावामध्ये प्रवेश करतात. तर वेस ही गावाची असते. माझ्या गावाची शान आहे वेस भली मोठी, किती पाहिली वेशीने सुख दुःखे छोटी मोठी. इतिहासाची साक्ष आता अर्ध्यात वाकली. म्हणजे पडझड झालेले. इतिहासाची साक्ष आता अर्ध्यात वाकली, एकेकाळी वैभवात आज धुळीने झाकली. बैल पोळ्याच्या सणाला बांधले जाते तोरण, बैल पोळ्याच्या सणाला बांधले जाते तोरण, मानकरी तोडी त्याला एकतेचे हे धोरण. वेशीचे दोन्ही बुरुज उभे दोन किल्लेदार, वेशीचे दोन्ही बुरुज उभे दोन किल्लेदार, निदड्या छातीचे बेटे वाटतात किल्लेदार. आमच्या गावची चावडी जी ग्रामपंचायत पण पुन्हा झाली, अगोदर चावडी होती ती. आणि आमची शाळा पण प्राथमिक 1ली ते 4थी एकाच वर्गात आम्ही, त्याच ग्रामपंचायत चावडीवरच. न्यायाचा तो दरबार चावडीत भरायचा, थोरा मोठ्यांच्या शब्दांनी वाद मात्र मिटायचा. चावडीची ती बैठक जपायची गावपण, आपुलकीच्या नात्यांनी जगायचे ते जीवन. पूर्वी चावड्या कशा त्या मानसानी फुलायच्या, पाटील कुलकर्ण्यांच्या पांड्या घोड्या झुलायच्या. आजही उभी चावडी गत स्मृतीचा तो ठेवा, आजही उभी चावडी गत स्मृतीचा तो ठेवा, गावपण संस्कृतीचा आता जपावा तो मेवा. माझ्या गावाचा शिवार जणू सुवर्णाची खान, कशी पोसते माऊली आपुली पिल्ले लहान. माझ्या शिवाराचे गाणे ओठा ओठात सजले, माझ्या शिवाराचे गाणे ओठा ओठात सजले, घोट अमृताचे त्याने थोरा मोठ्यांना पाजले. पांगुरुनी गर्दशाल राणी डुलती वाऱ्यांशी, येई सोनं पावलानी रास धान्याची दारास. माझ्या मातीच्या कणांना येतो कस्तुरीचा वास, माझ्या मातीच्या कणांना येतो कस्तुरीचा वास, जन्मोजन्मी लाभो मज याच भूमीचा आनंद, याच भूमीचा आनंद. एवढं बोलून